Jai Ram Jai Ram Krishna Hare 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 Ram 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 Ram
ಶ್ರವಣ ಕೀರ್ತಿ ನಾಮವಾಚೆ ಶ್ರವಣ ಕೀರ್ತಿ ಪಾವುಲಿ ಚಿತ್ತಿ ಸಮಾನ ಕಾಳ ಸಾರ್ಥಕ ಕೇಲ ತನ್ನಿ ಧರಿಲಾ ಮನಿ ಬಿಟ್ಟಲ ಕೀರ್ತನಾಚ ಸಮಾರಂಭ ನಿರ್ದಂಭ ಸರ್ವದಾ ಕಾಳ ಸಾರ್ಥಕ ಕೇಲ ತನ್ನಿ ಧರಿಲಾ ಮನಿ ಬಿಟ್ಟಲ ನಿಳಾ ಮನೆ ಸ್ವರೂಪ ಸಿದ್ಧಿ ನಿಳಾ ಮನೆ ಸ್ವರೂಪ ಸಿದ್ಧಿ ನಿತ್ಯ ಸಮಾಧಿ ಹರಿನಾಮೆ ಕಾಳ ಸಾರ್ಥಕ ಕೇಲ ತನ್ನಿ ಧರಿಲ ಮನಿ ಬಿಟ್ಟಲ ಬಿಟ್ಟಲ ಪಾವುಲಿ ಚಿತ್ತೆ ಸಮಾನ ಕಾಳ ಸಾರ್ಥಕ ಕೇಲ ತನ್ನಿ ಧರಿಲ ಮನಿ ಬಿಟ್ಟಲ ಪಾಂಡುರಂಗಾಕರು ಪ್ರಥಮ ಸೇವೆಸಾಠಿ ನಿವಡಲೇಲಾ ಜಗದ್ಗುರು ತುಕಾರಾಮ ಮಹಾರಾಜ ಯಾಂಚೆ ಏಕನಿಷ್ಠ ಶಿಷ್ಯ ಅಜ್ಞರು ಗುರುಭಕ್ತ ನಿಳೋಬರಾಯ ಯಾಂಚಾ ಹಾ ಚಾರ ಚರಣಾಚಾ ಉತ್ಕೃಷ್ಟ ಅಸಾ ಅಭಂಗ ಆಪಲ್ಯಾ ಜೀವನಮಧ್ಯೆ ಆಪಲಾ ಕಾಳ ಸಾರ್ಥಕ ಕರಣ್ಯಾಸಾಠಿ ಕಿವಾ ಪರಮಾರ್ಥಾಸಾಠಿ ಲಾಗಣಾರಿ ಮಹತ್ವಾಚಿ ತೀನ್ ಸಾಧನೆ ಸಾಂಗಣಾರ ಸೇವೆಲಾ ಸುರುವಾತ ಕರಾಯಚಾ ಅಗೋದರ ಥೋಡಾಸಾ ಪರಿಹಾರ ದ್ಯಾಯಚಾ ತೋ ಅಸಾ ಗೆಲ್ಯಾ ವರ್ಷಿಪಾಸೂನ ಹಾ ಯಾ ಠಿಕಾಣಿ ಆಯೋಜಿತ ಕೆಲೆಲಾ ದಿವ್ಯಾನಿ ಭವ್ಯ ಸ್ವರೂಪಾಚಾ ಸೋಹಳಾ ರಾಮದಾಸ ಭಜನಿ ಮಂಡಳ ರೂಪಿನಗರ ತಳವಡೆ ಗ್ರಾಮಸ್ಥ ಮಂಡಳಿ ಯಾಂಚಾ ಸಹಕಾರಿನಿ ಕುಲಭೂಷಣ ಸಂತ ನಗದ ನಾರಾಯಣ ಮಹಾರಾಜ ಯಾಂಚಾ ಪುಣ್ಯಸ್ಮರಣಾಚಾ ನಿಮಿತ್ತಾನ ಆಯೋಜಿತ ಕೆಲೆಲಾ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಭಗವಂತಾಚಾ ಕೃಪೆನಿ ಹರಿವ್ಯಕ್ತಿಪರಾಯಣ ಪರಮಶ್ನೇ ಪರಮಪೂಜ್ಯ ವೈಕುಂಠವಾಸಿ ಮಹಂತ ಮಹಾದೇವ ಮಹಾರಾಜ ಹರಿವ್ಯಕ್ತಿಪರಾಯಣ ಪರಮಶ್ನೇ ಪರಮಪೂಜ್ಯ ವೈಕುಂಠವಾಸಿ ನಿಗಮಾನಂದ ಮಹಾರಾಜ ಹರಿವ್ಯಕ್ತಿಪರಾಯಣ ಪರಮಶ್ನೇ ಪರಮಪೂಜ್ಯ ಮಹಂತ ವಿಠ್ಠಲ್ ಮಹಾರಾಜ ಗೈನಾಥ್ ಗಡ್ಕರ್ ಯಾಂಚೆ ಆಶೀರ್ವಾದಾನೆ ಚ ಹರಿವ್ಯಕ್ತಿಪರಾಯಣ ಪರಮಶ್ನೇ ಪ್ರೇಮಮೂರ್ತಿ ಶಾಂತಿಬ್ರಹ್ಮ ಶಿವಾಜಿ ಮಹಾರಾಜ ನಾರಾಯಣ ಗಡ್ಕರ್ ಯಾಂಚೆ ಶುಭಾಸ್ತೆ ಚ ಹರಿವ್ಯಕ್ತಿಪರಾಯಣ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದ ಪ್ರಸಿದ್ಧ ಉತ್ಕೃಷ್ಟ ಗಾಯಕ ಸಂಗೀತ ರತ್ನ ಸಂಗೀತ ಅಲಂಕಾರ ಭಜನ ಸಮ್ರಾಟ್ ಸಂಗೀತ ವಿಶಾರದ ಬಂಡು ಮಹಾರಾಜ ಖಾಮಕರ್ ತಸೆಚ ಆಮಚ ಹರಿವ್ಯಕ್ತಿಪರಾಯಣ ಪರಮಶ್ನೇ ಭವನ್ ಮಹಾರಾಜ ವಾಯ್ಕರ್ ಯಾಂಚೆ ಕುಶಲ ಮಾರ್ಗದರ್ಶನಾನೆ ರತಿ ಮಹಾರತಿ ಗುಣಿಜನ ಮಂಡಳ ಉಪಸ್ಥಿತ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದ ಪ್ರಸಿದ್ಧ ಅಸಣ್ಯರು ಉತ್ಕೃಷ್ಟ ಗಾಯಕ ಸಂಗೀತ ರತ್ನ ಸಂಗೀತ ಅಲಂಕಾರ ಸಂಗೀತ ವಿಜಯ ಭಜನ್ ಸಮ್ರಾಟ್ ಉದ್ಧವ್ ಮಹಾರಾಜ ಶಿಂದೆ ಮೃದಂಗಾಚೆ ಮಹಾಮೇರು ಮಹಾಗುರು ಆಮಚೆ ಮನೋಹರ್ ಮಹಾರಾಜ ರಾಯ್ತೆ ತಬಲ್ಯಾಚೆ ಮಹಾಮೇರು ಆಮಚೆ ತಂಬಲಾ ವಿಶಾರದ ರಾಧಾಕೃಷ್ಣ ಮಹಾರಾಜ ಕಾಮಕರ್ ಮೃದಂಗಾಚೆ ಮಹಾಮೇರು ಮಹಾಗುರು ಆಮಚೆ ಅರುಣ್ ಮಹಾರಾಜ ಕದಂ ಬರೀಚಿ ಮಾನ್ಯವರ ಮಂಡಳಿ ಆಪಲೇ ರೂಪಿನಗರ ರಾಮದಾಸ ಭಜನಿ ಮಂಡಳ ಪರಿಸರಾತೀತ ಸಗಳ್ಯಾಚೆ ಕಾಯಿ ನಾವು ಮಾಹಿತಿ ನಾಯ್ತು ಸಗಳ್ಯಾಂಚ್ಯಾ ಉಪಸ್ಥಿತಿಮಧ್ಯೆ ಆಚಿ ಸೇವಾ ಸರ್ವ ಸಪ್ತಾಹ ಕಮಿಟಿ ಮಂಡಳ ಆಮಚೆ ಖಂಡು ಶೇಟ್ ಮಜೆ ಆಪಲೇ ಸಗಳೆ ಅಧ್ಯಕ್ಷ ತಸೆ ಸತೀಶ್ಜಿ ಕಂಠಾಳೆ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷ ಮಲೋಟ್ ಆವದುಂಬರಾವ್ ಪಾಡುಳೆ ಹೆ ಸಹ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷ ತಸಾತ ಸಗಳೆ ಸಚಿವ ಸಂಚಾಲಕ ಕರ್ಮಚಾರಿ ಸಗಳ್ಯಾಂಚೆ ನಾವು ವಾಚಿತ್ರ ಸಗಳ್ಯಾಂಚೆ ಉಪಸ್ಥಿತಿ ಆಚಿ ಸೇವಾ ಸರ್ವ ಸಪ್ತಾಹ ಕಮಿಟಿ ಮಂಡಳಾಚ ವತಿಯಿಂದ ಆಮಚೆ ಖಮಕರ್ ದಾದಾ ಖಮಕರ್ ಮಹಾರಾಜ ಸರ್ವಾಂಚೆ ಪ್ರೇಮಸ್ತು ಆತಾ ಹೇ ಆನಂದ ಎವಡಾ ಭವ್ಯ ಅಶಾ ಪ್ರಕಾರಚಾ ತುಮ್ಹಾಲಾ ಎಕ ಕಾರಣ ಮಾಹಿತಿ ಸಾಂಗಿತ್ಲೆ ಅಸತೀಲ್ ತ್ಯಾತ್ಲಿ ಆಚೀ ಸೇವಾ ಸಗಳ್ಯಾಂಚ್ಯಾ ಆಗ್ರಹಸ್ತವ ಪಹಿಲಾ ಅನ್ನಿ ಸತ್ವ ಕೀರ್ತನೆ ಮಾಜ್ಯಾಕಡೆ ಆಲೇಲೆ ಬರೋಬರ ನೈಸರ್ಗಿಕ ಆಪತ್ತಿಮುಳ ಸಮಾಜ ಜಮನ್ಯಾಸಾಠಿ ಬಂಧನ ಆಟಲ್ಯಾಮುಳ ಸಗಳ್ಯಾಂನಿ ತೆ ಆಪಲೆ ನಿಯಮ ಪಾಳಲೆ ಪಾಹಿಜೆ ಆ ಆಪಲ್ಯಾ ಸಂರಕ್ಷಣೆಸಾಠಿಚ ಆಹೆ ತ್ಯಾತ್ಲಿ ಹೇ ಆಜ್ಚೀ ಸೇವಾ ಮಾಜ್ಯಾಸಾಠಿ ಆಹೆ ಆಣಿ ತುಮ್ಹಾಲಾ ಸಾಂಗು ಮಾಯ ಬಾಪಾ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಹಾ ಪುಣ್ಯಸ್ಮರಣಾಚ್ಯಾ ನಿಮಿತ್ತಾನ ತಸೆ ಆತಾ
आज षष्ठी बऱ्याच संतांचे जगद्गुरु तुकाराम महाराज बीजोत्सव होऊन गेलेला आहे. असा त्रिवेणी संगमाच्याद्वारे हा भव्य अशा प्रकारचा कार्यक्रम तुम्ही केलेला आहे. कोटी कोटी धन्यवाद आहे तुम्हाला सगळ्यांना. उदंडाई आरोग्य प्राप्त हो, असेच धार्मिक सामाजिक कार्य तुमच्यातून सतत घडो, तुमच्या मनोकामना इच्छा पूर्ण हो अशी ईश्वरची मी प्रार्थना करतो. आणि जरा अभंगाकडे वळतो कारण आज पहिला दिवस पुन्हा उशीर झालेला आहे. जास्त वेळ न घेता, जास्त नुस्काने न करता कमी बॉलमध्ये जास्त रन काढण्याचा प्रयत्न करणार आहे. मग या अभंगामध्ये नळोबर आहे, आपल्या जीवनामध्ये काळ सार्थक करण्यासाठी लागणारी महत्त्वाची तीन साधनं सांगतात. वाणीने देवाचं नामस्मरण, कानाने देवाची कीर्ती श्रवण करणं आणि चित्तामध्ये त्याचे समान पाय धारण करणं. मग ज्यांच्या वाणीमध्ये सतत देवाचं नामस्मरण आहे, जे कानाने देवाची कीर्ती श्रवण करतात, ज्यानं चित्तामध्ये समान पाय धारण केले, खऱ्या अर्थानं त्यांचा काळ सार्थक होतो आहे. तसे साधनं भरपूर आहेत, पण त्या त्याचं नाव राहिलं घ्यायचं तेव्हा ते बटन कमी जास्त करायचं. सगळ्यापासून आवाज पोहोचणारे आमचे पवार महाराज हे आता काय उद्या सांगायचं कारण बी नाही. हे लय जनरेटर जवळ ठेवते रे. हा कमीचा विषय नाही, आवाज यायला त्याचा. हे आड बाजूला कुठेतरी पाहिजे होतं ना. म्हणजे विक्षेप सगळं ऐकू येते ना ते मागायला. केबल म्हणजे केबल लांबवायचं कमी होय. हा ते आता माझ्या ध्यानात आलं, बरोबर आहे. मी आपलं म्हणलं केबल ते वरलंच धरायला लागलं मी ते. असो द्या, आता काय झालं तुम्हाला काही म्हणायची गरज नाही. आता थोडक्यात आपलं असो महाराज साधनं भरपूर आहेत, पण काळ सार्थकच होईल असं नाही. किती साधने आहेत? योग याग जप तप ध्यान धारणा. उलट ज्ञानेश्वर महाराज सांगतात काळ सार्थक होणार नाही, दांभिकपणा निर्माण होईल. योग सार्थक होत म्हणून नळोबराय सांगतात हिचे परमार्थ साधन मुख्य नाम सव्वा लाखाची महाराज म्हणते. अरे ह्याची परमार्थ साधन मुख्य नामाने हृदय ध्यान. ऐका सज्जना हो माय बापाओ, काही माणसं साधना करतात, क्रिया करतात, ती सामान्य असते आणि काही विशेष क्रिया असते. सामान्य क्रिया कोणती आहे? आहार निद्रा आणि मैथून. विशेष क्रिया कोणती आहे? वाणीने देवाचं नामस्मरण, कानाने देवाची कीर्तन, चित्तामध्ये समान पाय धारण करणं. आणि विशेष क्रिया ही माणसाच्या जन्मात घडते. याच देही घडे देवाचे भजन म्हणण्यापेक्षा देवे दिला दे भजन. पण उत्तरार्धाय का तो या झाला फाटा. नाथ महाराज भागवता सांगतात निजात्म प्राप्ती लागोनी देवे केली मनुष्य योनी. तो देवाचा विश्वास बोडून विशेष येऊन निजपतान विश्वासघात केलाय लोकांनी. जी वस्तू ज्या कामासाठी दिली त्याच्यासाठी वापर झाला नाही तो वस्तू मिळून उपयोग नाही हो. नरदे भजनासाठी मिळाला आणि भजनात किती विनोद. आता तुम्ही नेहमी पुस्तकात वाचतात, 32 वर्षापासून विनोदाचे पुस्तकं आहेत, यूट्यूबवर ऐकतात, टीव्हीवर ऐकतात, कीर्तनात ऐकतात. फक्त विनंती आहे विनोद हसण्यावर नाही जाऊ नका. मी तुम्हाला सिद्धांत पटण्यासाठी दृष्टांत सांगतो. नरदे भजनासाठी मिळालं आणि भजनच करायचे नसेल तर मग काय उपयोग आहे? जाऊ द्या. पावसाळ्याच्या दिवसामध्ये एक माणूस पुण्यामध्ये गेला होता, त्याला वाटलं एक छत्री विकत घ्यावा. म्हणजे दुकानदार छत्री दाखवा, त्यांना 55 मोने दाखवले. एक नंबर कोणती आहे? दुकानदार म्हणलं हे घेऊन जा, एक नंबर छत्री. म्हणजे गॅरंटी 15 वर्षाची. 15 वर्षात फाटली तुटली मोडली नवीला नवी देणार, फक्त त्या छत्रीत थोडी काळजी घ्या. त्याला 2 गोष्टीला जपायचं. कोणत्या गोष्टीला जपायचं? ऊन लागू द्यायचं नाही आणि पावसात भिजू द्यायची नाही. माता का देवघरात ठेवायला न्यायची मी ती छत्री. अरे जी वस्तू ज्या कामासाठी घ्यायची त्याच्यासाठीच वापरायची ना, मग घ्यायचीच कशाला? तसा नरदेव भजनासाठी मिळाला नाही, भजनच करायचं ना सर. जन्म लावून तरी काय उपयोग आहे? इथून केले Yeah.
मिळत नाही का ते विक्षेप वाटायला मला लई टेन्शन येतं बघा असं कार्य यांचं काय प्रतिकारच मला ऐकू येत नाही कळत नाही ऐका पवित्र असणारे म्हणून जर परमार्थ करायचा नाही काय उपयोग येथेवनी केले काही विठ्ठल नाही आठविला आरे मुडा भाग्य हे ना गेला से पता ना मोरून ऐका माय बापा हो पवित्र असणारे म्हणून आपण जर परमार्थ केला नाही ना आपल्याला यमाच्या बदकेशिवाय दुसरा कुठलाही पर्याय नाही हरिवन्न जन्म नरकची पै जाना आणि यमाचा पाहुणा ऐका ही वस्तू मिळून ह्याचा फायदा करून घ्या तुम्हाला यमाचेच बदके खावं लागतील. उदाहरण सांगतो एक माणूस भंडारा डोंगरावरून रुपी नगरला पायी येत होता देवच्यान पलीकडे त्या हायवे रोडच्या इकडे वाखाणामध्ये 4-2 चोरांनी अडवलं त्याला रात्रीची वेळ होती 9-10 वाजता मारलं चोरांनी आलं गावात रडत आमचे कार्यकर्ते बहुते प्रोव्हिन्शियल सारखे आमचे कचरे साहेबासारखे सगळे साहेबासारखे म्हणजे काय झालं काय झालं काय विचारता भंडारा डोंगरावरून त्याला चोरांनी मारलं पैसे नेले सोनं नेलं लई मारलं हे म्हणले कमाल तुझे तुझं पिस्तूल होतं ना हा हा लपून ठेवला म्हणून बरं नाही तो ते नेला असता म्हणला चोरांना आता तुला काही दिवाळीच्या टिकड्या वाजवायला गेलता होय तू तसा हा नव्हे रुपये पिस्तूल मिळालेला असून सुद्धा ह्याचा वापर करायचा नाही तर काळ पिचवाऱ्याचे बदके खांच्या का बापाचं चालले. अहो किती उदाहरणं सांगू महाराष्ट्रात गाडलेला पहिलवान महाराष्ट्र केसरी ज्याला कुस्ती खेळण्यासाठी जोड नाही अशा माणसानं कुस्तीच्या पोटावर कुस्ती जिंकली गावाकडे निघायला पायी प्रवास. आता जुन्या काळात काय साधने नव्हते त्याच्या गावाच्या जवळ 10-12 घराचा खेळ होता आपण वाडी म्हणतोच ना तिथल्या असं 5-6 पोरांनी अडवलं आणि असा मारला का नाही तोंड सुजेपर्यंत मारला घरी आल्या पत्नीनं बघितलं म्हणजे तोंड सोडलं अंग मातीनं भरलं हे हाल अगं ती वाडी नाही ग तिथल्या 10-12 पोराने आठवलं मला पत्नी म्हणते कमाल आहे तुमचे तुम्हाला सांगायला तरी शोभतं का एवढं मोठं धड धाकड शरीर दिले देवाने एवढी ताकद आहे अंगात आणि बारकाल्या पोरांना मारलं म्हणून सांगता त्यांना प्रतिकार करावा का नाही मूर्खेश म्हणला अगं माझ्या कुस्तीला 10,000 रुपये बक्षीस आहे फुकट मारायला का मोकळा का म्हणता मग खाणं बदके आमच्या का बापाचं चालले.